आज आपल्या शेतात मळणी यंत्र आलेलं आहे गोरख वाघ यांचं। तर आज आपल्याला गहू आणि हरभरा ज्वारी हे 3 पिके काढून घ्यायचे आहेत। हे मळणी यंत्राचे मालक आहेत गोरख वाघ। खूप चांगलं उपनेर आहे, एकदम निर्मळ माल निघतो या उपनेरनी। आणि मालक बी असे आहेत, ज्यावेळेस सांगितलं त्याच वेळेस उपनेर घेऊन आपल्या शेतात काढण्यासाठी हजर होणार। आता मळणी यंत्र चालू होत आहे, पाहू शकता तुम्ही। मळणी यंत्र चालू झालेलं आहे, पाहू शकता मित्रांनो। गहू उपनेरमध्ये टाकण्याचं काम चालू आहे। तर तुम्हाला आता गहू उपनेरमधून कसे पडत आहेत हे पण दाखवतो। तर आता गहू काढायचा झालेला आहे, 2-2.5 बॅगा गहू झालेला आहे। आता ज्वारी काढायला सुरुवात करायची आहे। तर उपनेर चालू होत आहे आणि ज्वारी काढायची झाल्याच्या नंतर हा हरभरा काढायचा आहे। तर पाहू शकता मित्रांनो, आपली ज्वारी पण काढायची झालेली आहे। आता आपल्याला ज्वारीचा चाळणा बदलून घ्यायचा आहे आणि हरभऱ्याचा चाळणा लावायचा आहे आणि हरभरा पण काढण्याला सुरुवात करायची आहे। हरभऱ्याच्या ढिगाऱ्या शेजारी उपनेर लावण्यात आलेलं आहे आता, आणि हरभरा पण काढण्याला सुरुवात करायची आहे। हरभरा काढण्यासाठी मळणी यंत्र चालू होत आहे। तर पाहू शकता मित्रांनो, आपला हरभरा पण काढायचा झालेला आहे। आता उपनेर घरी जाण्याच्या मार्गावर आहे। पाहू शकता मित्रांनो, उपनेर आता घरी जात आहे।